नमस्कार, मी वैष्णवी. मदर्स डे, मातृदिन म्हटलं की सगळ्यांनाच आपली आई आठवते. चला, या मातृदिनी तिला एक प्रश्न विचारूया. सूर्य उगवण्याआधी दिवसाची सुरुवात करतेस तू. चंद्रनबी आला तरी थकत कशी नाहीस ग तू. ऑफिसच्या कामातही मुलांची आठवण काढतेस तू. जबाबदारीचं ओझं पेलून थकत कशी नाहीस ग तू. दबून भागून घरी आल्यावर पसारा पाहून चिडतेस तू. भांडता भांडता आवरताना थकत कशी नाहीस ग तू. घर कुटुंब सगळ्यांची तुला नेहमीच असते आस. आमच्यासाठी झटतेस तू 12 महिने 24 तास. मग अशा वेळी विचारावं वाटतं, थकत कशी नाहीस ग तू. प्रश्नाचं उत्तर देतानाही कोणत्या तरी कामात व्यस्त असतेस तू. आज मात्र शिनलेल्या डोळ्यांना थोडा आराम दे, पण आधी एका प्रश्नाचं उत्तर मला दे की थकत कशी नाहीस ग तू. न थकता आई जर एवढं करते तर जरा स्वतःलाही एक प्रश्न विचारा, जो संकर्षण कराडेनी कवितेत मांडलाय. आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावा. आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावा. आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय. आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय. बरं, तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता. तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता. पण तुम्ही सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता. देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केलीये. पाहिलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आलीये. तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून आपण कधी देतो. तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो. तरीही बाळाला कुणी बोललं की तिचं मन येतं भरून. तरीही बाळाला कुणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण बोलताना मात्र विनाकारण शिव्या आईवरून. अहो, लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते. कधी दैवापुढे, देवापुढे, नशिबापुढे. बाळासाठी ती सतत हात पसरते, फक्त स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन कधीतरी बाळांनो वागा ना. आईची आई होऊन कधीतरी बाळांनो वागा ना. तिचा खडबडा हात हातात घेऊन एकदा बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच बाळाची उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता. आईला सतत मुलांचा ध्यास, त्याच्याच प्रेमाची धुंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचंय ना मित्रांनो, तर आईच्या पायावर डोकं ठेवा. जग जिंकायचंय ना मित्रांनो, तर आईच्या पायावर डोकं ठेवा. सगळ्या माऊलींना माझ्याकडून मातृदिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.